अस्मदाचार्य पर्यंता मर्या गुरु परंपरा श्रुती स्मृती पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्गुरुनाथ शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्ति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनन्दन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वर सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु मला वाटते अंतरी पावसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदास महाराजया सद्गुरु रामदासा ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया जनार्दन सद्गुरु ते विनवी जनार्दन सद्गुरु ते निरंजनी चाराय कीर्तन मेरे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया अवधूत चिंतन श्री गुरुदेव जानकी जीवन स्मरण जय जय महारुद्र हनुमान की जय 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 रघुवीर समन। ओम नमो भगवते श्रीधराय नमः। ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः। जय जय रघुवीर समन। नमस्कार श्रोतेगण हो, तुमचं सगळ्यांक तुमच्या बशिल्या समर्थ तत्वाक प्रणिपात करून आईची विवेचना शीर करता। आता मी मना श्लोक घेऊया। आज भोग आमचं श्लोक असेल 140 नंबर 140 मना श्लोक। जयाचे तया चुकले प्राप्त नाही गुणे गोविले जाहले दुःख देही गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना जुने ठेवणे मी पणे आकळेना। जय जय रघुवीर समर्थ जुने ठेवणे मी पणे ते कळेना। जय जय रघुवीर समर्थ। इतलं गमतं श्लोक असं जयाचे तया चुकले प्राप्त नाही। अथांग त्यांनी थोडे श्लोक जुने ठेवणे मी पणे आकळेना किंवा ते कळेना ह्याच हजेरी
हे थोडे एक 4-5 श्लोक तसे असत की जुने ठेवणे मी पण आकळे ना. जुने ठेवणे माकले अथांग सांगता जयाचे तया चुकले प्राप्त नाही. मगलेंच्या सुनो म्हाका मेळना मगलेंच्या सो तरी मागीर ते खंय पोण गेल बया ते पडू काही शकना. भले मग ते कधी उपाधी नाही की विंगड हांव लावून घेतली किंवा हांव खंय वतना मग पिशवी चुकून रिक्षांत व्हरली. हा नाल्यार आनीकल जालें खंय वचूले थंय विसर लग्ना म्हणतो तूं वेलेल मस्त धन विसरली अशी नाही. हे जे ट्रेजर असं त्या ट्रेजरच असं जाल्यार ते कोणेय चोरून करू शकना ती. हा ते गमतेच एक हे असं की त्या कोणी चोरू शकना. तशी हे मीपणे आकळे ना तर हा मगल अहंकार आडवा येईल नी म्हाका ते कळना जाल्यार ते खंय वचना मगलांचो वचूंक शकनाच ते. फक्त तुझे आहे तुझं पाशी तरी जागा विसरलाच. आता एक उदाहरण म्हणून सांगता मग आता उपाधी म्हण असं जर उपाधी म्हणकले जे दिवच्या जाता जे घेवच्या जाता काण विवड त्या उपाधी जाल्यार मगल हात काणपणाचो दिवचा जाय मगल पाय काणपणाचो घे रे चिके चेट हो घे पाय म्हाका उठावच्या दादरायला आवाज जेवी मात्र मग हात धुवून असं घे रे मगल हात घेन थंय म्हणून धुवून हाडी तशें करूं जायना. जायना कित्याक ती उपाधी नाही त्यामुळे खिच्चील असं देहाक जर अशी खिचून राखता तरी त्या देहांत जो आत्म बसला जे धन बसल्या आत्मस्वरूप ते मग्गलेंचस आणि ट्रेजर केवळ ताची मी त्यांची केवळ असत बाकी सगळं मिथ्य असत तरी खे आमकां मेळना मग एक पण खंयची वचून तावळे हांव म्हाका लक्ष मक्कल की दिसनाशिल्ल बा म्हूण हांव चष्म खंय गेल मगलो चष्म खंय गेल मगलो म्हण ते चष्म सोदच्या लागली कळ्ळें. सगळे सगळे मस्त कट सगळे कडे म्हाका दिसता खंय की म्हाका मेळ्ळो आसता चष्मा तो काडलो तो डोळे घाण घेतलो आणि परत हांव चष्मा सोदता. त्यामुळे मग कोणकी बाजूचे विचार मग क्लार्काने मॅडम तुम्ही काय शोधताय नेमकं म्हणून तर हा म्हणे मी चष्मा शोधते. अरे आत्ता नाही का तुम्हाला मिळाला आणि तुम्ही ह्याला डोळ्याला लावला तो काय आणि परत कशाला शोधता मला चष्मा घाण घेऊन चष्मा शोधच्या लागली. तशी हं, तशी आम्ही मस्त म्हणता आमगेल्यांच्या चिले केवळ अशी कले तरी विभूत त्या घाण देणं आम्ही सत्तात आमकांच आम्ही सत्तात खरी धाव उचलेलं असं ते कल मी आमकां मेळना तरी आम्ही तुझा आहे तुझं पाशी परी जागा चुकला जागा विसरलास कशी तर आम्ही सगळे बाहेर सोदतात. मग ते काणी सांगितली की एक अजय कळतंय एक आजी सू सोदताली आंगणान सू सोदताली गांवांत अटेल नाचतोयलो सांज जाली दिसना समची तरी थोडो उजवाड आशिल्लो जाल्यार मागीर तुळशी लागीं आनी हें दीव लायिल्लें आशिल्लें ताजो उजवाड आशिल्लो ती सोदताली तर ताणें म्हळें आजी कल सोदता ना रे पुता सू सोदता हा सू ह्या काळखान तुका दिश्टी गेले फाय सोदेत ना म्हाका गरज आशिल्ली म्हाका आत्तां जाय गरज आसता जाल्यार तें मेळना. हा तर तो म्हणाल तरी मग हांग कलाक तू बसली भितर बशिशिल्लो मागीर घरांत तूं आंगणान खंय सोदचें म्हण अरे ना रे हांव भितरच बशीन शिवणच्या तरी मी हांग कले सोदता हांग सोदता म्हळ्यार हांग चिके तरी उजवाडच न्ही भितर काळ गंध करून म्हाका कसलेच दिसना सो तुका कशें मेळटलें तें म्हणाल अगो पण तू शिवणच्या थंय बसल्या जाल्यार सुवा कॉमन सेन्स नव्हे सू थंय पडता सुवा काही चमकून येना नाही. हा चमकून हांगा आंगणात जल पडतवे की वाऱ्याक येवन पडशी सुद्धा ना ते पाल पाचळ नाही तर जड सुव थंयच पडले आसतली नाही पण काळ कसं यो हांव तुका दाखयता उजवाड कशी करचो म्हूण तो तिथं घेवन वचलो आणि घेवन वचून इलेक्ट्रिसिटी आईल मात्र त्या गावांत होत नाशिल्लें ते कशी लावची आणि ते स्विच दाखयले हे असे ऑन कर पळया ऑन कर भितरी झटकन प्रकाश पड आणि ताबडतोब सूव मेळ्ळी. तशी भितर आमगेले काळोखूच काळोखच आमकां गोतनाची भितर कशें पळोवचें ते स्विच ऑन ऑफ कशें करचें हें आमकां कळना व्यवहार करतना सुद्दां
व्यवहारा वेळार एक भितर लक्ष दिनाले चलता जाल्यार जेन्ना आमकां स्वता गेले धन आमकां जाय आवय कोणी भितर लक्ष दिमका न्हय उजवाड कशी करचो तें कळका न्हय तो नाट्य म्हळ्यार दुसरो तिसरो कोणी नाही आमगेलो सद्गुरू एक पण नाट्य जावन येता एक पंत आणि साधू जावन येता एक पंत संत जावन येता अशी सगळें त्यावेळी तो दाखोवन दिता कशी आमच्यान तशीच एक कडेन आता कशी ना जालें तर ताणें सांगलें एक अनेक हें असो म्हळ्यार एक पण खंयची जेवणा वळखी खातीर बा तिगल नवीन एकले लग्न जालेलें आणि मस्त जाणांक तिगल कुळारच्यांक हांकां तांकां तें जेवण आशिल्लें सगळें तें फाटपर्तणी म्हणटात न्ही तशी करची आशिल्लें तर ती कुळार आयिल्ली आणि तिगल घरच्यांक सगळ्यांक जेवणाक आपयलें ती खाली वाडूंक सांगली वाडटन वाडटन एक सम तिगल नथ न्ही अशी अशी हालताली बेजार आयलो मग तिने कल केलें चिके आधुनिक अशी तीन ते नथ तुपाडलो आणि आपणाल्या चिपपुटच न्ही हें मंगळसूत्र ताका लावन दवरलो कलेत केन्ना पण उपयोग जातलो म्हण तशें हांव अशी सप्टी पिन्न हाका लावन दवरता खंयच्याक कांकणाक जाल्यार तीन ताका लावन दवरलें आणि तिगल काम व्यवस्थीत जालें म्हळ्यार समा वाडलें केलें आणि मदेंची खंयची एक कांडी आशिल्ली पा तांतू तिगल लक्ष गेलें ह्यो मग नत्तू खंय गेलो नवीन नत्तू कितलो म्हारग नत्तू खंय गेलो मग माव आणि सुद्दां विचारतली माय विचारतली बामून तरी तांणितलें कोण काडलेलें कोण दिलें प्रितीने नत्तू गमतो दिसता घालून घे म्हणून कांडिल्लो सगळी म्हाका गूज घालतली कल करता म्हणून कळ्ळी तिका त्यावेळी चिकेराब हांव पळोवन येता म्हण हांगा सरलें थंयसर मस्त कडेन सरलें आनी ते चिपपूट हें केलेलें ते भितर आशिल्लें आमी तो नथ भितर गेले तिका दिसनी त्यावेळी ती भितर वचली आणि थंय आज बशिलो आज्याक विचारते न्ही आज्या कल करचें मग नथ कला तूं भिल्ल्या न्ही मग नथ तुका की पळोवन गेले दिसता मेळनाच सगळें म्हाका गूज घालतली नवीन लग्न जालें कल तांगेलें इम्प्रेशन जातलें आपणा बद्दल अगो सम पळयलें तुवें म्हण नांका ना वय खंय कशें कळ्ळें तुका तर कांडें थंय तर येतना तूं येतना घालून नक्की आयिल्ली काय वय घालून आयिल्ली मध्य थंय काडलेलें न्हय तूं कलकल घालून घेतलें पळय काडी ते चिपूट भायर काडी अशी चिपूट भायर काडलें काडल्यार थंय नथ तूं पळयलें आंगाचें सर घालून घेत बरी भेट जोडप म्हूण ताणें गो झाली तशी आमगेल जाता आमगेल्यांची मी पण आमी ती आमगेल्यांची जुने ठेवणे म्हळ्यार आमगेल्यांचेच तें खंय वचूं शकना ती ते लॉक करून दवरतात न्ही तशी कोणें व्हरूं शकना तसलें तें आमकां मेळना कलमीत मेळना लक्ष भायरची हा फुडें गो गेले म्हळ्यार त्रिगुणात्मक आमगे देह आसा त्रिगुणात्मक इट इज व्हेरी क्लोज्ड फिगर जॉमेट्रीन तू तुमकां सांगता न्हू एक पॉइंट आसल्यार इन्फिनिट लायन्स कॅन बी ड्रॉन कितले लायन्स काडूं जातात तातूं एक हांथन पॉइंट हांथन तशी देव हो खरें मी हें आसा न्ही जे परब्रह्म तें एकच आसच आसा तूं थंय कॉन्सन्ट्रेट करून जर तर पळयल्यार तुमकां एक दोनी न्ही तर हजारो म्हळ्यार कितलेय लायन येतात जाल्यार थंय वच्चें म्हळ्यार कशें वच्चें कळना त्यावेळी आनी एक थांब जर मेळ्ळो म्हळ्यार सद्गुरू गेलो तरी तो आनी हांव एक जाली तर एक लायन तयार जाता आनी तो सद्गुरू यो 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 हांव तुका घेवन वता म्हणून घेवन वता जाल्यार कळ्ळें जाता वतना चिकेरा बकल की वरल्या येता पळयल्यार मग हांव तसाच मनान यात्रा करची सर देह दिवन नाका तरी पण ना कशी मगरी हाय खंय दवरचें म्हणून देहा सकट मन देहांतच न्हय तशी मनान प्रवास जाले तरी लक्ष देहा लागीं मग ड्रेस समज कितली हांव गावना तुझ बसल्या अशी तशी घुरून यो म्हळ्यार वचका म्हणून वता लक्ष सगळें ते त्रिकोणाचेर त्रिकोण म्हळ्यार कहलें इट इज फर्स्ट क्लोज फिगर ते जॉमेट्री बाकी सगळं ओपन आसता आजच आसा आणि जे हे ना ते त्रिगुण म्हळ्यार हो मायेचे कोंडवाड जेल अशी मायेचे प्रकृती
कशी सत्व रजतम ह्या तीन एकड जन मेळले ताम तू थांबू हगूर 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 मगले मी पण तयार झाले हा मग पाक जाई मगले हा केले असे सगळं आणि त्यांनी ते आमक थंयची लक्ष गेलेली मिती ताजे भितर प्रमुख जे असं ते पण चोर भरतात आम्ही दुसरीकडे लक्ष देतात एकूण थांब ट्रेनात होतं ना आम्ही आमवर त्यावेळी लग्न झालं एंगेजमेंट झालेलं मात्र तरी कोणाला बुद्धी करू दिलेली नाही हांवें हांगेर मुद्दी करू दिलेली ते पेटलेल्या ती काही गिरगाव गाडी एक गर्दी तर ताका पैसे दिले हा पण आम्ही मला घेतशील आपले दिलेले हा म्हणे तुम्ही कल्याक दिता ती हा मला दवन घेता आणि दवन घेतलं हांव दितली आज गो हांव दवन घेता पण तुका पैशा काळजी घे हा गरजेचं म्हणून म्हाका सांगले भयंकर गर्दी पण तो देवता देवता हांगे लक्ष मनल्या की हा आणि हा मग पर्स शिकून धरल्या तो गोचून पळयल्या की खिशात त्यामुळे पर्स ना लक्ष त्यामुळे मनल्या की तशी आमगे लक्ष दुसरीकडे आमगे जे धन असतं प्रत्येकानं आपापणागल धन सांभाळतात ते आम्ही सांभाळणार आणि दुसऱ्याक बोध भरतात की तू अशी सांभाळी तशी सांभाळी म्हणून मिळणार तर त्यांनी म्हणले जयाचे तया चुकले प्राप्त नाही कल्याक गुणे गोविले हे गुण जे असत ने ते त्रिगुण हे त्रिगुणांत आम्ही शिरकून पडल्या ते क्लोज करी दिशी काम तुझ्या बाहेर पडू का शकना ती त्यामुळे ते गोवले मला शिरकून पडचे हा त्यामुळे झाले दुःख देई दुःख झाले आणि त्या गुण तू शिरकून पडेल नाही ती त्या त्रिगुण आम्ही कमी झाल्या आव तयार झाला त्यामुळे ती सगळीकडे आम्ही पसतात आणि त्या व्यतिरिक्त त्या त्रिकोणा बाहेर जे मग मी खरे मी पण असणार खरे मी पण जुने ठेवणे ते फट्टी मी पण आम्ही त्रिगुण आम्ही चालले जे मायेच मी पण त्यात जी मी ती आमक ते प्रत्येक याना मॅन समर्थ सांगतात कितलं वाढ तुम्हाला नुकसान जाता तुमगतच असे सांगतात तरी खरेच म्हणणारी अगदी गमते असते तांतू मी पण कशी येता तर एकाने राजवाड्यात सेवक खेळतो ताक गोत्त शिले की रायाग धन सगळे एक हांतू दवरतात लॉकर आणतो आणि ते लॉकर एक कपाटांत असतात तर चालल्या की त्या पुष्या बी सतावत असेल ते खै दवरल्या कल्याण आणि बरोबर थंय वचून तर मस्त पत्ता चालले आणि डुप्लिकेट चावी त्याची कोण घेतली झाल्या भितर कशी वच्चे रात्री वेळाने तर त्याने कल केले मस्त मॉळ आहे ठोकून दवरले वचून आणि टाके दोरी शिरकायली आणि त्या दोरी घेऊन तो भितर वचून आणि टागल मनात कले तो गस्त घालता येत नाही तो 12 ठण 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 12 घंटारी बरोबर तो ते वाजायचा तर त्या वेळात प्रत्येक पण ठण नगल की हो एक खीळ टोकतालो मला कळना त्या आवाजात निपुण होता 12 ठोके झाले आणि तो ते दोरी शिरकावून ताजे थांब भितर वचूलं राजवाड्यात ते खैंत भरले थंय वचूलो हगूर ते उघडले केले आणि ते घेतले अशी कोर ना एकच एक ठण करून 12:30 ठोक झालो कधीर एकाच ठोक झालं त्यामुळे हो उतरलो आणि ते कान घेऊन येता बंद करतस मात्र कल झाले ते गस्त घालतले पण की एकाने दुसऱ्याक आपयले सगळे ऑल वेल म्हणतात नाही तशी ते एकमेकांक गस्त घालतात तर हाक एकदम भय दिसले अरे मग टोगूच्या नाही होत असं कोण असते कोण भिवून पळयता भिल्ले पेटाक तागलो पाय निसरलो आणि तो त्या खिडकी चोण येऊन चाकला गेलो दोरी येता तर धप्पक ना अशी कोण तो पडलं आणि ते बॉक्स थंय पडले भितर बॉक्स मेळणी ताका आणि कशी कोण तो काळकान धावून गेला म्हणतात जाल्यार दुसरो दिवस रायाल थंय कळले नाही चोरी जाल्या दरोड पडला अशी तरी राय बुधवंत आशिल्लो रायान कल केले दवंडी पिटयली की अशी रायान राजवाड्यान चोरी जाल्ल्या जावची तयारी म्हळ्यार जावचे प्रयत्न जाले ती जाल्यार सक्सेसफुल जायनी तर कोण हे केल्ले आसतले कोणाक अशी इतली विद्या बरीची बुधवंत फावस
त्या निमित्तानं हे सगळं केलं तर ताका पण सगळं ते ट्रेजर ताका दिवन सोडटा फुकट. ताका आकलच न्ही आयते मेळटलें चोरी करून केलें मेळून का राय दितलो म्हण हो व्हॉलेंटियर म्हणून वचूलो हांव सांग पळोवया म्हूण. तर ताणें थर्ड पार्टी एक हें घेवन ताणें म्हणलें की न्हय ते अशेंच तांकां कळलेलें कोणेय वचूं शकता अशें अमूक ठिकाण पळय ते मोळ्या वट्टी दिसता ती थंय खीळ ठोकलेशें दिसता न्ही ते खीळ घेवनूच उरलेलो तो काण घेवन वतना थंय ठोकले आसतले ताका दोरी लायली आसतली त्या दोरयेर थावन लांबून भितर वचूंक आसतलो भितर वचून थंय तांत कल्ले डुप्लिकेट केलेले आसतले तांची चावी हा ते केल्ले आसतले ताजे नंतर कदाचित ते पडले कल्याक त्या कोणाला कोणी चावूल लागले असेल कोणी आयले म्हणून तो धांवन वचूंक आसतलो धांवन वचचे प्रयत्न करून पेटी थंय व्हरली हा आणि धांवन वता वता पांयां शिरकल ते दोरयेंतून आणि हांव धप्पकन तो गुपळ्ळो म्हणालो हांव म्हण शिरकल ते हांव आनी तूं शिरकल तो नाजाल्यार पूण ताका ती पेटी मेळटशील आसतली कळ्ळें म्हळ्यार हांव इतलें नॅचरली येता न्ही तोंडांतल्यान आमगेल्या की तें खरें आमकां खिचल्या आत्मरूप जशी खिचल्या पळय तशी हो हांव आमकां भितर भायर खिचून राबला चिलखत शे गर्वाचे चिलखत माझ्या अंगी चिकटले ते मी दान रे दिदले तुला देवा देवाक सांग तू काढ गे बाबा मग मी जायना हा ते काढून घ्यायचे काम तुला दिले इतक्यात समजले असेल की हा? झाले माझे मन रक्तबंबाळ की अशी ताण काढची ना अंकल कर नव्हे ते ताण काढू काय जायना तर ते मीपणाचे हे चिलखत काढी म्हणून देवाक सांगता गुरुक सांगता त्यावेळी गुरु काढतात आणि कट डेरी मी पण गेले शिवाय आमकां प्रत्येकान तो मीच लोक आमकां शिरकावन दवरता प्रत्येकान आणि आमकां चोरी उघडकीस येता की ते धन आमगेल्यांचे आसून आमी चोर का कल्ल्याक खरें म्हणे आमगेल नव्हे ते राय्यागेल नाही तो आपण राय्यागेल काढून हे आमगेल्यांची आम्ही सरळ भितर वचून राजेशाही थाटांत वचून ते समोर घेत नव्हे ना हांव कोणकीची म्हूण दिसता हांव कशें भितर हें करचें आनी कोणाक विचारचें हांव इतलो बुदवंतू हांव कहल्यार दुसऱ्यांक विचारका ही बुद्धी आ साठी बुद्धी नाठी खंय तशी साठ जावंका म्हणना असली मीपणाची बुद्धी नाठीच आसता म्हळ्यार ती कले उपयोग जायना ताजो नाक्क जालेली तावळी अहम अहम हांव हांव करून येता तर तसले वेळार ताचे मी तांगेलें जे मगलेंचें आसा तें म्हाका मेळना आणि गुणा वेगळी वृत्ती म्हळ्यार आमगेली विचारसरणीची देहबुद्धीन थानूच प्रत्येक विचार येता ते मी भय्य जशी तो भिवन वतन पडलं न्ही धपकन तशी तें भय्य आणि सांगता सांगता त्या रायाक सांगता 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 केन्ना हांव पडलो म्हूण म्हणलें तें तागल ताकाच कळटा ते रायाक पकळटा तुवें चोरी केली तशी आमगेल जाता आमगेल्यांची आसून आमकां चोरां वारी वचका काय बिलकुल ना तर गुरूंक गेले सहाय घेया ती आणि कशी स्विच ऑन करची ते पळया ती म्हळ्यार आमगेले जुने ठेवणे मी पण ते कळेना हांव हांव आशिल्ली न्ही तें कळना अफट्टी हांव आसा तो वचून शिवाय आमकां आमगेल्यांचें कळना खरो हांव आमगेलोच असो आणि तो भितर बसला तो खंय धांवन वचकर न्ही ताचे धांवन वचकर इट इज नेवर टू अर्ली नेवर टू लेट हेमीत आमी गुरू गेले सहाय घेवन तातूंत येवंका अशी तरी नेहमीच समोर सांगता ती जयाचे तया चुकले प्राप्त नाही मिळणी स्वतःला सुचणे मिळणी गुणे गोविले जाहले दुःख देई गुणाच्या हजमीती सगळं दुःख जाता सगळीकडे सगळी तर्फे समाधान म्हणून देहा खातीर इतले ते गुणांनी आमी कलकल शोधलेले कलकल केले जाल तर्फे आमकां समाधान म्हणून मना समाधान ना आमी जाय आज जे लिमिटेशन्स कले एक सोदून काढल्या आज जे लिमिटेशन्स अमूक असत हा आता ते मोबाईल सोदून काढ नंतर अँड्रॉइड म्हणून आयले अँड्रॉइडांत आनी कलकी आयले कदे पळयले ते व्हॉट्सॲप म्हणून आयले त्या व्हॉट्सॲपान तूं ते 2 मिनिट्सा वयर ते ट्रान्सफर करूं जायना मागीर टेलिग्राम म्हणून एक ॲप आयलें तातूंत तूं ट्रान्सफर करूं जाता जाल्यार तातूंत फोन आनी लागनात बा मेसेजीस मात्र म्हळ्यार ताची लिमिटेशन्स आसत ते कशें करचें कल करचें ईमेल आसत ईमेल करता ती जाल्यार पासवर्ड वतना उघडची कशी आमगे जुने ठेव
नी पडे आकळे नाका ना पासवर्ड बघना पासवर्ड बघना जाल्यार कॉम्प्युटर उगडच्यात जायना पण तो पासवर्ड आम्ही सेव्ह कोणाला करता आमच्या गुरुला सेव्ह करता होय की नाही म्हळ्यार तांक विचार की तांक बायपाट असता सगळ्यांना पासवर्ड तांगोतच सगळ्यांना मेक गुरु किल्ली तांतले आशिल्ली न्ही ती सगळ्यांना गोत असता पासवर्ड तर तांक हें केलें ते शिकयतात तर तसले हें समर्थ सांगतात की जयाचे तया चुकले प्राप्त नाही तागले सुद्धा मेळ्ळे गुणे गोविले जागले दुःख दे देहाका मी झिजईल अक्षरशः त्या शोधून समाधान स्वच्छ इतके वर्ष गेली मोरची वेळ आली तरी समाधान ना आणि त्या समाधान खंय बसल्या भितर बसल्या मग मेळना गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना म्हणजे त्या गुणांथान भायर येवची जी विचारसरणी बंद करका म्हळ्यार कल करका आम्ही तर निर्विचार जावका निर्विचार कशी जावचे ताजी समज सिस्टमॅटिक मेथड असत ती करका गुरु मार्गदर्शन करता ती निर्विचार कशी जावचे त्यामुळे आता दासबोधन त्यातले गुणा वेगळी वृत्ती तेही कळेना जुने ठेवणे मीपणे ते कळेना जय जय रघुवीर समर्थ आता मी दासबोधाला वळूया हा गेलपंता दशक 7 चौथ झालेलो आमगेल कंप्लीट झालेलो जाल्यार थोडे परब्रह्माबद्दल त्यांनी इतके गोमटे वर्णन केल्या त्यांनी घाई घाईन घेतली के ते पहिले घेता त्यांनी सांगल्या हे ब्रह्म म्हळ्यार खंय सगळे खडे एक लॅक संचल्या म्हळ्यार की सगळीकडे असं तांची शिवाय पळय खाली जागोची ना कल्ले करू गेल तरी मध्ये मध्ये येता त्या दिवशी उदाहरण सांगितले चेरडो आवसुक माक धरी म्हणून आवस तुरतुरी मुखार चलतात तीचपेक्षा तुरतुरी वचून मुखार राबता सन्मुख माक घे ते एक भूत शे पण ते भूत नाही ते वर्तमान गेले भूत म्हळ्यार जावन गेलेले ते आमगेले भविष्य नाही ते आमगेले वर्तमान म्हळ्यार कले सतत ते एकच सत्य आणि वर्तमान सध्या असं मुखारी राबचेस पहिले दोन आशिल्ले जाल्यार ते आम्ही जगतना रोखडे ताचो अनुभव जाय जाल्यार आम्ही वर्तमानात जगता वर्तमान म्हळ्यार प्रेझेंट टेन्स हे कर्म टेन्स टेन्शन दिता यो कल जालें म्हापशी सांतू गुंतून पडली मनाने मुखार कशें जातलें ताजी चिंता मागशी अशी कशी हांव चूक केल्या म्हणून ताजी गिल्ट त्यांनी ती वर्तमान येता वता आमकां ताचो आनंदच मेळना हे प्रेझेंट टेन्स हे टेन्शन वच खातीर देवान आमकां प्रेझेंट म्हणून दिल्लें आनी ते प्रेझेंट टेन्स तांत आमी जगता जाल्यार कल आनी ते कल जाता समोर पळोवनचे गेले न्ही समर्थ सांगता ती आता त्या हांतूल वाचता कितले गोमटे बरले कल्ले करू केले तरी ताजे मध्ये ते आस त्यांनी सांगितले कितले सूक्ष्म वचून तर ते सूक्ष्मतम तशी ते मॉलिक्युल्स म्हणतात ती हे म्हणतात ती तांतूल मायक्रॉन अमुक तमुक सगळं ताजे पेक्षा सूक्ष्म जे दिसना हल्लं ना फक्त अनुभव का लागता त्याने अनुभवात आमक या ना खरं म्हणजे आमगे जे आत्ताची अव्यवस्थित त्रिगुण असती ताज्यान ते केन्नाय मेळना बरे मन ही शक्ती असं म्हणतात तर मनाचा सम उपयोग केल्यार मात्र ते अनुभवा येऊच्या लागता मन आम घेऊन वता पण आमगे देह बुद्धी नीती आम्ही हांग पळय थंय पळय तर तांणी आत्ता कल सांगले हांतू की हे कलकल करतन ते आडवेत खंय ब्रह्म तरी आमकां कळना एखाद पळय हे कले केशर बिशर घालतात थंयच असता ताजो स्वाद येता ताजी फील येता ताजी समाधान येता पण कळना की ते ताज्य सम तशें आमकां मस्त कलकल करतना आमकां मनाक समाधान जाता आमकां कल्ले अपेक्षा करनासन कले काम केलें की एक नमन्या समाधान जाता तरी ते पोथी वाचच्या गेले रे तांणी किती गोमटे बरयल्यान ते
पोथी वाचू जाता पाहे मातृकामध्ये जी आहे, मातृका म्हणत शब्द अक्षर, हा, नेत्री निघोनी राहे मृदुपणे, हा, नेत्रांत बैसून मृदुत्व इतकी सूक्ष्म आणि मृदूत आहे की नेत्रांत बैसून ते पळतात. श्रवणे शब्द ऐकता मने विचार पाहता, मनाय सबाह्य तत्वता परब्रह्म ते. मनाच्या बाहेर असून तरी परब्रह्म. आम्ही खय होतात हे आकाश, खय होतात हे आकाश दिसतात. हा, गगन सदृश्यम म्हणतात, गुरुतत्व गगन सदृश्यम म्हणतात, बिकॉज इट इज व्यापक. व्यापकच पहिले पसरलेलं असतात. त्याला हेच नाही, त्या आकाशात कोणी कळले तरी लिमिटेशन्स असतात. हा, आकाश ही एक पंचमहाभूत आहे, सगळ्यात हॉड भूत अंगा भूतांच्या सती. आणि ती भूतांच्या आमच्या थांबून कलकल काम करून घेतात. जाल्यार आमकां कळना त्या हॉड भूतापेक्षा हॉड भवी हे असत वर्तमान असत. ताका मी तें पळोवंक ते कशी कशी येता ऐकू येते. श्रवणे शब्द ऐकता मने विचार पाहता, मना सबाह्य तत्वता परब्रह्म ते श्रीराम. चरणे चालता मार्गी ते आढळे सर्वांगी. आमच्या सगळं अंगांतून प्रत्येकाला अंगातून मागची सबाह्य अभ्यंतरी त्यांच्यास करे घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म. कोणे मक्कले दिले खाऊच्या दिले, एक वाटी दिली कले प्रेझेंट दिले, एक बुक दिले, त्या घेतो ना त्यात सांगत पहिले ब्रह्म येता आणि कडे ते येता. म्हणजे कल्ल नमुन्याची शक्ती असतली. हा, आणि तिथे ते सतत जिवंत म्हणेल त्याची त्या केन्ना ना जायना आडवेत ब्रह्म. असो इंद्रिये समुदावा तयामध्ये वर्ते सर्व, जाणो जाता मोडे हाव इंद्रियांच्या. आम्ही इंद्रियांनी सगळं करतात. इंद्रिय का सगळी इंद्रिय असत, इंटरनल ऑर्गन्स असती, बाह्य दिसची इंद्रिय असती, बट कल्ल्या नाही इंद्रियांनी आम्ही त्या सोदू वचुल्यारी केन्नाय मेळना. आमगेले जिरता समज म्हळ्यार आम्ही फेल जातात त्या परीक्षेत. इतकी केल्या त्या परब्रह्माचा अनुभव घ्या ना. ते अशी असं ते तशी ना, ते तशी असं ते तशी ना, असं सगळं केवळ कल्पना. शिवाय इंद्रियांक इंद्रिय उत्साहात वाचून ते उत्साह मावळलं ते चला गंगेत घोडे नाले म्हणून अशी एक मस्त शिकवत होती. आणि शेवटी कशी पण अगं हो एकदाच ते मॅट्रिक हो आणि लाभ त्या पोस्टात म्हणत आजीने. तशी एक फंत मॅट्रिक झालं की झालंय, तशी हे इंद्रिय सगळी सोदू वचुली शेवटी फुस कल्ले ना इंद्रियां कल्ले मिळणार. ते जवळीच असे पाहो जाता न दिसे. आत्ताकल सांगले की जुने ठेवणे मी पण आकळे ना न दिसून वसे काही एक दिसना तर की ते असं असं. आता देव की ना तू मस्त लोक अर्ज करत नसतात देव नाम जरा मन की ना तू कोणाला आर्ग्युमेंट असत पण ते फील जाता. इलेक्ट्रिसिटी दिसना जाल्यार इलेक्ट्रिसिटी ना म्हणून बरी दिसता नाची हा बिलीव करना म्हणून. लाईव्ह वायर असल्या शॉक लागला गेलतो तशी तशी हे परब्रह्मच नाही त्यामुळे शॉकही दिना. ते इतले दयाळू इतले हे परब्रह्म तांतूच्या मी उत्पन्न जातात, तांतू जगतात, तांतू सगळे व्यवहार करतात, तांतू मरतात, परत सगळे देव घेतात आणि तांतूची टाकले जायना जाल्यार ते असं म्हणाली असती असती हाती आणि प्रिय आमकां ताजी मस्त पण जाणीव जाता. जे कल्ले कर नासन एक नमुन्याचे समाधान जात ते आमकां कितले वेळार आमकां थोडशी झलक त्या ब्रह्माला झालेलं असतात. आणि ते जे अनुभवेची जाणावे सृष्टीचे नि अभावे आपुलेन स्वभावे पावी जे ब्रह्म. सृष्टीच अभाव जे जे दृश्य दिसता त्यांच्या केन्नाय मेळना जाल्यार आपणा स्वभावानुसार आम्ही ते मेळोवची म्हणून निर्धार करून मुखार वचल्यार ते मेळटा. ते कशी मेळटा इंद्रियान दिसना. इंद्रियांतले एक इंद्रिय म्हळ्यार दोळे दृष्टी. दोळ जाले दोळ्यांतून दृष्टी असता. आता मी सियर आणि सीन म्हणून सांगितलं सृष्टी कोण पळयता दोळे पळयता. दोळे सियर झाले आणि सृष्टी ही सीन झाले. परत त्या दोळ्यांक कोण पळयता आमगेर मन पळयता. मनाक कळटा की आमकां दोळे सती आणि दोळ्यांक नजर येवंका नुसते चर्मचक्षसूनच येवना
तांतू नजरे ते स्फुल्लिंग असता. हा ते हे असता इग्निशन तरी मात्र आमकां कसले तरी दिसता नाजाल्यार दोळ जागेरी दिसता ती पण लोक अंध असतात तशें आमकां जावं नये. पण ते मन हे अशें तांतू ते नर्व्स असतात ते मन आमकां कोण पळयता. मन सुद्धा जडची मनाने तांकां बोध जाता आमी कसले पळयतात ते दोळे सुद्धा आमी पळयत असो की आत दिसता असो हे सगळें मन आमकां जाणीव जाता जाल्यार तें मन सियर जालें त्या बाबतींत. पण मन आमकां कोण पळयता. मन म्हूण अशें ताका जो पळयता तें ब्रह्म सर्व साक्षी तें ब्रह्म न्ही. एक मन आत पळयताली एक शक्ती आसा ती हेणे पळयता तेणे पळयता जाल्यार हे सर्व जे आसा ते नाश जावचें आसा त्या वेळार ती शक्ती सुद्धा ना जाता आनी ताका सगळ्याक मेळून एक पळयतल कोणके आसता तें परब्रह्म. तें फक्त अनुभव येवचे त्यानिमित्ताने सांगलें ज्ञान दृष्टीने देखणे चर्मदृष्टी पाहो नेणे अंतर्वृत्तीचे कुणे अंतर्वृत्ती साक्ष अंतर्वृत्ती भितरी आमगेर भितर पळोवची जी वृत्ती आसा ती आमी वाडयल्यारी आमकां ताचो अनुभव येता. सूक्ष्म आता तुम्ही पळयात जशी सतत सूर्योदय जाता सूर्यास्त जाता सूर्योदय आणि केन्नाय आमी पळयला की एका मनाने आमी सूर्योदय पळोवच्या कारण पिकनिका ट्रिपा वतात न्ही मुद्दाम दार्जिलिंग हांगा ते सूर्योदय पळोवच्या म्हणून वतात जाल्यार मस्त म्हणटा जे देहबुद्धीचे लोक असतात आनी कोण कोण आयल्या ते पाणीपुरीवाला असकी शहाळ्यात स्टॉल असकी बाथरूम असकी ना हाजी जास्ती लक्ष त्यावेळी ते सनसेट पॉइंट किंवा सूर्योदयाच पॉइंट पळयतना ताची जी मज असता त्या परब्रह्माची प्रभा आणि आभा ती आभा मुखार येता आणि ते गमतेन दिसता आकाश गमतेन दिसता आणि हगूर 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 येवन कड्डेन ते सूर्याचं सान हे दिसता सान एक रेग दिसता कडे आनी चिके हळू जाता आणि समज आमकां जाणीव जाता की ही पृथ्वी म्हळ्यार कल्ले ना पृथ्वी फिरता असं सूर्य फिरना पृथ्वी फिरले न्ही तर सूर्य वयर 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 येवन तांबडो गोळ वयर येता आणि ते इतलें गोमटे दिसता जाल्यार त्या वेळार आमगेल नजर कसं जावंका एकाग्र जाल्यार मात तें मेळटा आनी तिवे मनाची कल्पनाची जाल्यार तांतून एक सूख मेळटा अशी आमी सृश्टीन पावन सुद्दां तांची जी चैतन्याची आभा आसत ती आमी पळोवच्याक शिकता आणि ताचे अनुभव भितर तो जपून दवरता आणि तो मात्र उडास करता तशी हगूर हगूर अशी करता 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 सूक्ष्म सूक्ष्म हगूर जशी सूर्योदय सूर्य वैरत की तशी आम्ही भितर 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 वतात न्ही आमकां आत्म्याचे जाय म्हणून त्याने विचार करून वतात मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर् न तेजो न वायु चिदानंद रूप शिवोहम ते करता करता ती व एक कल्पना मन कल्पनाच करता ध्यान करता म्हणा शेवटी कळलं हे स्तोत्र म्हणचे मला परब्रह्म नाही परब्रह्म असं थंयच पण तो परब्रह्माचा अनुभव नाही पण हे मनान कल्पन कोण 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 आत्मबुद्धीचीच कल्पना केल्यारी आम्ही आत्मबुद्धीच लागी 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 येतात आणि ताचं पट्टकन शेवटी ते गुरु बसील असता आणि गुरु आमकां तो अनुभव देतात की अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर व्याप्त सर्वे सर्वत्र सर्वेंद्रिया तशी समत्वम सगळीकडे हा समज सदा मे समत्वम न मुक्तीर न बंध चिदानंद रूप शिवोहम शिवोहम आणि हे जर आम्ही ते म्हणून नुसते नाही पण त्या कल्पनेत इतकं सूक्ष्म कल्पना तंतू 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 करता करता शेवटी ते मन अशी पिंजून वता आणि मन वर्ण मागीर कल वर्त थंय फक्त आनंद वर्ता आणि ते इतले तुमकां सांगता मग ज्ञानेश्वर माऊलींगेल आवसच न्ही ती अतिशय पाप अगदी गरीब आशिल्ली तांकां सगळ्यांक भायर काडलेले न्ही तांकां अस्पृश्य वागयताली संन्याशाल पोर संन्याशागल बायल म्हूण सांगून मस्त अपमान करताले जाल्यार तरी तांगेल घरांत इतलो आनंद आशिल्लो कल्ल्या म्हळ्यार ते सूक्ष्म प्रत्येक कण आमकां आनंद घेता
प्रत्येक झाड लायले तांकां प्रेमान हें करचें अशें करून आनंद घेतात. आतां दसरा ती म्हणटा हं, तर तिन्ने बरयले का म्हणून ज्ञानेश्वर माऊलीन बरेल मस्तच आहे. पण रुक्मिणीबाईन बरेल अभंग एक असं, आनंदाचे घरी ईश्वराचा वास, आनंदाचे घरी ईश्वराचा वास, सुखाचा प्रकाश पडे तेथे, आनंदाच्या घरा सौख्य हो साकार, आनंदाच्या घरा सौख्य हो साकार, अमृताची धार वर्षभर. तसे आत्मज्ञान जाल्यार कल जाता, आनंदाच्या घरा सौख्य हो साकार. घर खंयचे हो देवाची, त्या हान तू सौख्य प्रगट जाता, मन प्रगट जाता, मन एक एक जाऊन होता तो फक्त अनुभव करता, देहात उडाच जायना. अमृताची धार वर्ष तसे जरी फुटता अमृताची, त्या आनंदाची जरी फुटता आणि मागीर कल जाता आनंदाच्या घरात ज्ञानाची कवाडे सुटते पै कोडे संसाराचे. संसार खंयच आम्ही संसार करतोच असती, पण आमगेल आनंदात खंय कमी आहे ना. सतत ती धार चालू असता, सतत धार धबधब्यामुळे राबजीत बरी. हा, नायगार थंय एक धबधबा आशिल्लो अमेरिकन सायडाक, तांचे मूळ अंतर राबल्यार एक नमुन्याने फोर्स आशिल्ली ताका आमी व्हांवन वतात की कलम चष्म कोण वता घालेलो तशी, तस नमुन्या त्या आनंदात सांगतो आम्ही व्हांवन वतात म्हळ्यार मन सुरे बर ना आणि कल्लय कोण काम दिसना त्या आनंदात. तशी ऐसे ब्रह्म जेथे अज्ञान सरे ज्ञान तेही नुरे. विज्ञान वृत्ती मुरे परब्रह्मी. विज्ञान वृत्ती हे शोध्या त्या शोध्या, आज शोध लंका ताज शोध लंका कल्लेवर ना. साक्षात वृत्तीचे कारण उन्मनी ते निवृत्ती जाण, मनाची उन्मन जाता उलटी जाता जेथे विरे जाणपण विज्ञान ते. त्या विज्ञानाचं रोकड अनुभव येता. विज्ञान ते आम्ही शोधून कळेल विज्ञान नाही जाल्यार त्या परब्रह्मांतून सगळे विज्ञान विशेष ज्ञान भरल्या, अज्ञानाचं लेश सुद्धा ना त्या साक्षात आमका जाणीव जाणू अनुभव येता. ऐसे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत योगी जना एकांत अनुभवे जाणावा धीरा. हंगामी समाज चतुर्थ विमळ ब्रह्म निरूपण नाम समाज चतुर्थ ते केलेले. जय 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 राम. आता पांच हे समास पळया. द्वैत कल्पना निरसन. साधकांच्या दृष्टीने हा समास अगदी महत्वाचा. प्रत्येक मनुष्य स्वतःविषयी आणि जगाविषयी कल्पना कल्पना करत असता. जर तागल श्रद्धा तागल मूल्य तागले उत्तम जीवन मला कल्ले हाच बद्दल एक तागल कल्पना असतात. प्रत्येकाला निंगड विंगड कल्पना असतात आणि ते मेळोंच खातीर धडपड करची, खंयची दिशेन केली धडपड हे सगळं कल्ल्याचेर अवलंबून असता. तरी ताके देवान मन दिल्या आणि त्या मनाक कल्पना शक्ती दिल्या. ही कल्पना शक्ती आम्ही जर हे केलं मायाची शक्ती असेल ती मस्त भयंकर शक्ती असतात माया शक्तीशी. तर ती कल जाता आमदार जोपर्यंत आमदार देहबुद्धी मस्तच कोणातून ती तो दृश्याला वळयता. दृश्य पदार्थ हांथान हे शोधेद हांथान हे शोधला वेद ते शोधला वेद कॉम्प्युटर शोधलेलं पहिले टाईप करका लागताले कॉम्प्युटरची. आता उरलेल की ते टाईप जाऊन येता आपापीची तशें जाल्या कडे हात अशी फिरायला की येते असे सगळे हे ते दृश्य पदार्थाला वळल्यारी तर देहबुद्धी मी त्या दृश्य पदार्थाला वळता. त्यामुळे कल जाता इतकी मायाची शक्ती आमच्या आतून सुद्धा आमका शाश्वत समाधान मिळणार. थंय माया मस्त होड चमत्कार करता. विलक्षण सूक्ष्म यंत्र तयार करता त्यांनी मनुष्य. तरी दैनंदिन जीवनात घडवून येईल सुधारणा ह्या असले कल्पने सामर्थ्याने सिद्ध झाले. जाल्यार समर्थ असले आत्मज्ञानी संत आमका सांगतात की अरे मनुष्या हे मना ही शक्ती या दृश्याचे शोधून काढच्या तू कन्या फुकट घाले. कितलं हे मात्र नाही पुऱ्या कितले जन्म फुकट घालेल तर केले त्या ज्ञान संपना अंतशील विज्ञान पंचान तू परब्रह्मांत त्या एकच जिवंत असत ते कन्या फुकट घाले. तू फुकट घालू नका. त्यापेक्षा स्वतः सुधारच कष्ट कडे स्वतः मीपणे जुने ठेवणे
कशी मेळोवचे हें पळय. जग बदलचें वता तूं आं जाल्यार मनुष्य बदलचें कितें निकडीच आसा. जग आमी बदलतात जाल्यार मनुष्यावल अधोगती जातस, माणुसकीची अधोगती जातस. त्यांनी ती स्वतः आत्मज्ञानात अनुभव घे, त्यामुळे तू कळटले की प्रत्येकान देव आस आणि तू कोणाके कमी लेखन असताना तांगे सगळे पळोवन चाकें करतलो वय की नाही. हा तर कल्पनेनेच कल्पन मेळू का तांगेलें आसा. मन हे कल्पना प्रधान असतात वय की नाही. मन म्हळ्यार दुसरी कल्ले ना. संकल्प विकल्पानेच मन तयार जाता. मन ही शक्ती होय जाल्यार फक्त विचार, विचार म्हळ्यार कल्पना मुख्य म्हळ्यार ते बरी कल्पन केल्यार संकल्प जाता. जाल्यार तरी विंगड दृश्याल्या वरची कल्पन करता बसले देह बुद्धीने सायकल रांदे करचे सर इतलो कसं की हे पार्टी असं खंय वचचें, सिनेमा तिकीट काढ्या ती किती घंटा भायर सरचें हे पुरे ह्या कल्पन करता बसल्यार भितरले हाका आमी दूर वतात. तशी तरी मन बदललें की मन अशी अंतरंगांतल्यान बदलता. आमकां आत्मज्ञान जाय जाल्यार ही दृष्टी मनाची दृष्टी मनाची नजर आमी बदलका, मनात नजर बदलका. हा? सगळीकडे असत, सगळीकडे परब्रह्म पसरले आमकां कसले दिसना. आमच्या नजरेन तो चष्म ना. जशी त्या दिवशी एक काणी सांगितली की रायाक त्याने तांबड गोगर दिलते. ताका सांगितलं असा तू तांबड रंग पळेल की तुगेले रोग जालेले बरं जातलो. सगळ्यांक तांबडे रंगाची कलकल करू पळयता, घरांक तांबडे रंग सगळीकडे तांबडे तांबडे दिसता, डेंजर. हा जाल्यार हांव म्हणटा तस सगळ्यांक डिस्टर्ब करची गरजच न्हय. हो घे गोगर लाव घे ताजी नजरेचेर नजर त्या चष्म्यान ताक पळय की आपल्यापी ताक सगळें दिसच्या लागता. तशी आमगेले मन कल्पनाच करची जाल्यार ती कल्पना आत्मबुद्धी शोध घेवचे खातीर जर केली आमी साधना दृढ केली तर त्यांची दृश्य आमकां ते फट्टी आस वयर वयर लायिल्लें आस आणि अद्वैत ब्रह्म त्या वेळार आमकां जाय हाची ओढ लागता आणि भितर भितर वचून आमी ते मेळयतात वय की नाही. त्यामुळे आत्मबुद्धीने कल्ल्याक मेळोवचे तरी आनंदाच्या घरा ज्ञानाची कवाडे सुटते पै कोडे संसाराचे. तो आनंद मेळ संसार आपेपी चलच्या लागता कल्ले करनासतना. अशी तऱ्हेने शुद्ध कल्पनेपासून शुद्ध कल्पन ज्यान करता ती त्यामुळे अज्ञान ना जाता. हा आणि अज्ञान ना जायना पडे आमकां जे आनंद अनुभवा येता आणि आत्मबुद्धी जाता रिअलायझेशन येता त्यामुळे आमकां दिसता रे जगात सगळीकडे प्रत्येक आमकां जो म्हाका वैरी दिसतालो तांच्या सुद्दां हेच्या आवडतो विंगड करची आणि सगळ्यांना मैत्री जाता वसुदैव कुटुंबकम. आता मी ते द्वैत कल्पना निरसन अथंगा श्रोते गेले हे पळयत. श्रीराम केवळ ब्रह्म जे बोलिले ते अनुभवास आले आणि मायेचे ही लागले अनुसंधान. अनुसंधान म्हळ्यार सतत ताजोच विचार करचो मनामागची सतत टँच असता. आम्ही बसल्यान खंय की जशी एक बाय मनशी हल्ली बार तास कोणे हे करतात तिला लक्ष नाही 8 to 8 ड्युटी 8 घंटे केन जाता ती म्हणून चंय लक्ष किंवा मग चल लक्कल करत असताना ताजे अनुसंधान नाही सतत फोन करू केन मेळतलो ताजे अनुसंधान. तशी केवळ ब्रह्म जे बोलिले ते अनुभवास आले आणि मायेचेही लागले अनुसंधान. ब्रह्म अंतरी प्रकाशे श्रोत्याक इतके सगळे सांगले ब्रह्म म्हळ्यातले द्वैत म्हळ्यातले अद्वैत केले शाब्दिक कळले ताका. तो म्हणतो तू सांग ना पण आपण इतके कळले. मानवी जीवनातून मनाक विशेष स्थान असते ना त्यामुळे द्वैत अद्वैत ज्ञान अज्ञान ब्रह्म माया हे सगळ्या गोष्टी मनाची कल्पना निर्माण करतात मन निर्माण करतात. परब्रह्मात कल्पना ना ते सत्य असत जाल्यार आम्ही ब्रह्मापेक्षा उडी म्हणा आणि आम्ही सृष्टी निर्माण करतात जाल्यार मायाची माय मूळ हे मन उत्पन्न करतात. ती प्रकृती असत. ती माय कोण उत्पन्न केली ती आयली परब्रह्मात तिला बरोबरे गुण घेऊन आयल्या त्यामुळे ती तिघल कृप जाल्यार तिका बरोबर होतस आमकां खंय योग्य ठिकाणी पावची कशी म्हणून ती गोतस जाल्यार ते मन मायाची मन उत्पन्न करता आशिल्ली ती मन सुद्धा मिथ्याची मिथ्यते केन्ना पण हे पण ते मन आमने उपयोग आमकां उपयोग कोण घेवचे खातीर देह दिला माय दिल्या मन दिल्या मन ही शक्ती असत. आत्ता होत गेय गेय आभाळ येतात आत्ता होत भुई वय गेय गेय आभाळ येतात
कोण म्हणता? संत बहिणाबाई. मन जयरी जयरी त्याचं ना कले न्यार रे तंतर, अरे इच्छू साप बरा त्याले उतारे मंतर, मनान वाईट कल्पन कोणची गेल्यारी कोण कशी डिच्ची करचे हे विचार करू गेले कोणाक पूण कश करचो. बाप रे कस कसले हे विष एक पण चढले. अरे ते विष चोडी साप जर चाबल्या ताकले इंजेक्शन देऊन बरपणी करू जाता. हे तशी नाही पुऱ्या गेल्यांची. पण त्यांची मन जर बरे करू गेले कस उपयोग जाता. हं? ब्रह्म अंतरी प्रकाशे आणि माया ही प्रत्यक्ष दिसे. तेव्हा श्रोत म्हणता आता हे द्वैत निरसे कवणे परी हो कशी. तरी आता सावधान एकाग्र करून या मन, माया ब्रह्म हे कवण जाणता आहे. हं? तर कोण जाणची इच्छा माया ब्रह्म हे कोण जाणची इच्छा झाल्या तू कोण खरे मारी तुझं आत्मा विचारतस तर तू प्रत्यक्षात कोण अस अशी भक्त विचारता का. सत्य ब्रह्माचा संकल्प अथांगात आणि दिल्या मागशी समाज सांगतो त्यांनी शुद्ध ब्रह्मस्वरूप सांगले ते श्रोत्यात पटले. मायेचे चिंतन मागशी लागल्या इतकीच केलं तरी मग सुटत ना. त्यामुळे माका शुद्ध ब्रह्म कशी कळचे कशी मिळचे. तर ह्या अंतर्यामात माका आता भयंकर ओढ लागल्या शुद्ध ब्रह्माच प्रकाश पळया म्हणून झाल्या. पळूनच्या गेलेली बाहेर द्वैताचे द्वैतच दिसत असं की मायाची सृष्टी मायारूपी सृष्टीच दिसतात. तर ह्या द्वैताची निरसन कशी करचे हे सांगा. ती आज नावाची द्वैत कल्पना निरसन समासाचे नाव. तरी त्या म्हणतात की तरी आता सावधान एकाग्र करून या मन, माया ब्रह्म हे कवण जाणत आहे. सत्य ब्रह्माचा संकल्प, मिथ्या मायेचा विकल्प. मिथ्या मायेच विकल्प. आता मनची मन एव मनुष्याणाम कारणम बंध बद्ध मोक्ष योग. कले विषय चुक जाणारी बद्ध जातात आणि मुक्तो निर्विषय व मन आपण स्वतः बांधून घेतात. त्या कले विकल्प की हा मैं बांधीलच हा बांधीलच. आणि संकल्प म्हणा कले सत्य ब्रह्माचा संकल्प, मिथ्या मायेचा विकल्प, ऐश्या द्वैताचा जल्प. हा जे हे उलटे सुलटे विचार कोण करत अस मनची ताकद दोन्हीचा अनुभव ना समज. अनुभव खंचाच ना गुरु सांगतात की आज विचार करी मग विचार कर ओके. पण इच्छस ओढस त्यांनी ती हे सांगतात कले समर्थ सांगतात की जाणे ब्रह्म जाणे माया ते एक जाणावी तुर्या. तू म्हणता मग ब्रह्म तू सांगतस म्हणून त्याचा प्रकाश पडतस मग मनात तू झाल्या समपळया अनुभव घेण्या मळकी सगळी सृष्टीची दिसता माय दिसनाची. तर ते सांगतात की जाणे ब्रह्म जाणे माया ते एक जाणावी तुर्या. त्या तुर्यावस्थ म्हणतात की ह्या बाजू काय ते मेळ राखतात हजेरी कल्याचेरी मॅटर बागलन. तर ते राबिले भाई लई दिसता आणि भितरले दिसतं घरचे. आणि ती सगळं कळतात सर्व जाणे म्हणून या सर्व साक्षी. तर ही तुर्या ही ही हे परब्रह्म आहे नावा जाग्रता म्हणतात समर्थ. ऐक तुर्येचे लक्षण जेथे सर्व जाणपण त्या तुर्येत सगळं कळतात झालेरी सगळे सर्वची नाही कवण जाणे लगा. माया ही नाचीची नाचीच कले नाची माय मिळेल गोष्ट ना. त्यामुळे ही तुर्या अवस्था मिळेली ही वय मायाची सगळं दिसता म्हणतात. जर सगळं हे नाच ते नित्यच आवडली तर कशी म्हणजे ती सर्व साक्षिणी म्हणून सर्व आखच कल बेस ना. ऐक तुर्येचे लक्षण जेथे सर्व जाणपण सर्वची नाही कवण जाणे लगा. त्याकडे ब्रह्माज्ञान जाता दुसरीकडे मायेचे ज्ञान जाता असल्या अवस्थेत तुर्य म्हणतात.
तर ती ब्रह्मही जाणता मायाही जाणता आणि सगळे ती गोत कळले म्हणून आम दिसता आम सगळं कळलंय म्हणून साक्षी जाऊन हांव पळयलें म्हणून सर्व साक्षीने जाल्यार ही सगळं काय जाणता म्हणून ती तुरया म्हणटात सर्व साक्षीणी म्हणटात. जाल्यार कळलें त्या सगळ्याची केन्ना नाश जाता तावळ मागीर जाणच्याक वर्त कळलें वर्त कळ मनात कळलें ना मनच ना जाता. तशी ही सृष्टी जी मन तयार करता आपणागल विचारांनी तयार करता कल्पनेन तयार करता कल्पना रूपी असं मन म्हळ्यार कल्ल्याशी धोरू जावच नाही कल्पना धोरू जातात त्या नुसते विचार विचाराक अशी स्थूल हे शरीर असं ताका की धरले कान दिल्ले घ्या गो हो मल विचार घे अशी ना आम्ही रुजोवच्या जाता पण त्यावेळी कशी लहर येश त्या हातान धरू जायना तशी संकल्प विकल्पाची सृष्टी झाली मनाची एपोटी ते मनाची मिथ्या शेवटी साक्षी साक्षी भावान हा मन पळयता म्हणतात साक्षी भावान पळयत असतले ती एक स्टेप कसं टुवर्ड्स परब्रह्म परब्रह्मा वाटेर वतना आमकां साक्षी भाव घेऊनच आम संसार व्यवहार करतच सगळं मिळूनच नाही आवड संसार व्यवहार आम्ही साक्षी भावान करता साक्षी भावान म्हणे करले हे सगळं संसार असं पण तो दिस टू विल पास दिस टू विल पास जेन बरे दिवस येतात त्यावेळेस सुद्धा गर्व जायनाशी मग तरी एक हे मोठं की दिस टू शॅल पास बरे दिवस वतले आज बरे सफाईची सांगू जायना होय की नाही काल बरे आशिल्ले आज दशना अशी तर दिस टू शॅल पास जर केन्ना अगदी वाईट दिवस येतात परीक्षेत प्रसंग येतात कलकुरका मुकळना ब्लॅक होल तसली वेळारी तोच मोठो वापरचो दिस टू शॅल पास मनात कायम पॉझिटिव्ह विचार येतात दिस टू शॅल पास म्हणून वी आर डाऊन टू द अर्थ आणि आम्ही वर्तमानात राबू शिकतात तशी केले तशी साक्षत्व चैतन्यत्व सत्ता हे गुण ब्रह्माची माता आरोपले जाण वृथा माया गुण मायेनेची हे ब्रह्म अश्यस साक्षत्वस चैतन्यत्वस सत्तस ब्रह्मा लागी हे कोण म्हणता हे गुण निर्गुण कोण प्रदान केले तर मायेनेच केले घटामठाचे गुणे विविधा त्रिविधा आकाश बोलणे हांगा राम हांतू राम हृदयांतांनी सांगल्या रामाने की कळले आकाश जशी तशी परब्रह्म सगळीकडेच जशी आकाश उपम दिल्या आकाश सगळीकडेच तर ते घर आमतूय आकाश खिडकी बंद केले तरी भितरी आकाश ते एक ताजे एक अंश एक मडक्यात आकाश आणि खंच्यात घटाकाश मठाकाश म्हणतात मठांत असं घटांत असं आणि ओरिजिनल आकाश तरी असंच की चढ त्यांच्या आकाश सगळं गुणधर्म असं कट घटांत असं मठांत असं शिवाय त्या जर फंड गंगात उद्दा बंद दवरले तांतू बाहेर बंद दवरले तरी तांतू आकाशाचे प्रतिबिंब चें पडता आणि आमकां भास जाता की आकाश थंय पडल्या त्यावेळी एक आकाश अशी ती त्रिविधा प्रचिती येता घटामठाचे नि गुणे त्रिविधा आकाश बोलणे मायेचे नि खरेपणे गुण ब्रह्मी तर माया खरी असल्यावर मात्र ब्रह्मांत गुण येतात पण मायाची खरी ना माय मिथ्यच तरी ब्रह्मांत गुण काढलेले तिने लायले त्यामिती जे खरेची ना त्यांनी कलिपुणी केले अज्ञानी मनुष्याने कलिपुणी शिकवच्या वचून तो तागल अज्ञान पै प्रकट करता होय की नाही द्वैत कसे असतले माया हे पण जेव्हा खरे पण मायेसी तवची साक्षत्व ब्रह्माची माय सांगता हे ब्रह्म साक्षी असं साक्षीत्व स चैतन्य असताना हे सगळे माय सांगता माय तांतून आयल्या वय पण ती वर्णन करू शकना ती जाय जाल्यार आमकां वाहनचे आम्ही तिका उपयोग केलेली ती आमकां व्हरून थंय घालू शकता पण घालू शकले आणि मागशी पडेल की माया ना जाता मायाची ना जाता कल्ल्याच ना ते तशी जेव्हा खरेपण मायेसी तवची साक्षत्व ब्रह्मासी माये अविद्येचे निरासी द्वैत कैसे माया अविद्या निराश जायना पडे द्वैत खंय बदले म्हणून सर्व साक्षी मन
तेची जालिया उन्मन मग तुर्या रूप ज्ञान ते मावळून गेले. तुर्या म्हणून आमका हा मस्त ज्ञानी म्हाका हेणे कळटा म्हाका त्याने कळटा साक्षी भावान हांव जगतस हांव साक्षी सगळीकडे दिसतस अशी जे दिसत न्ही तें सगळें मनच उन्मन जालें. मनच जर बर न्ही तरी कलवरलें. ते मनच वर न्ही जाल्यार कल्लें मागीर उन्मन त्या तुर्या रूप म्हाका सगळं कळटा हें ज्ञान येता आणि ज्ञानाच खरी गरज जाला का न्ही. मनाच उन्मन जाल्यार मन जर ना जालें प्रत्यक्ष तो ज्ञानच जालो ज्ञान रूप जालो. मागीर ताका हा जयास द्वैत भासले. द्वैत कोणाक दिशिल्लें सृष्टी विंगड परब्रह्म विंगड हें विंगड मन विंगड देव विंगड हें सगळें दिशिल्लें कोणाक तर मायेक मनाक दिशिल्लें. बरोबर. जयास द्वैत भासले कोणाक कितें द्वैत भासले ते मन उन्मन झाले. द्वैता अद्वैताचे तुटले अनुसंधान. तर आम्ही हे द्वैत हे हा विचार करता करता आम्ही मायेच आधार घेऊन मुखार जरूर होतात. पण एक स्टेज अशी येता की मन पिंडून वता. आणि तुम्ही सांगता मग पक्षी लोक सहसाने नॅचरल डेथ अशी पक्ष्यांत दिसना दिसना पण नॅचरली गेलं एक म्हातार जाऊन गेलं बा अशी सहसा दिसना. त्या खंय पण शिरकून मरता ती किंवा कसले शॉक लागून मरता ती जाल्यार ना जाल्यार ते कशी तांगेर आयुष्य परपेच्युअल आसता ती ना तिवे मरता ती कशी मरता ती तांचे हे मनाचे मनाक ती उपम लागू पडटा. त्या पक्षीने तांगेर वेळ येयला की तांकां कळटा ते सिक्स्थ सेन्स तरी ते उडता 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 वयर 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 वतात. मागीर तांगेर तितली कॅपॅसिटी आसना तितली उडची तरी ते वयर वतात. इतले वयर वतात की तांगेर शरिराचे थंयचे हें जावन म्हळ्यार तांगेर ते भायर प्रेशर कमी हें जाता न्ही कमी आसता आणि भितरले तांगेले प्रेशर जास्त जाता आणि ते पिंजून वतके विघटन जाता तांगेल्या शरिराचे आणि हांगा ते पडतात विकुरतात. तशी स्पेस आमकां येतना जर कोणा स्फोट जालो तांगेर एकटे कसले मेळना हांगाच भाग मेळनाच ताजे पूर्ण विघटन जावन हांगाच विकुरतात. तशी ते पक्षी मरतात. तशी आमगे मनच जर उन्मन जाल्लें तर त्या मनाच कले भरनाची तेमी ती द्वैत अद्वैत हें जे पयलें वस्तू तांकां भाव केल्लो ते कले भरना. एवम द्वैत आणि अद्वैत हो एक वृत्तीचा संकेत जाल्यार कळटा म्हणून आम्ही त्या संकेत रूपाने आम्ही सांगतात की कशी कशी पळोव येदो की स्टेशनरी त्या दीस दाखयलो पुना सो मेनी किलोमीटर्स एक बोर्ड लायला अमुक सो मेनी किलोमीटर्स बोर्ड लायला खंय बोर्ड आसता अमुक एक किलोमीटरचो म्हळ्यार तें दूर आसत म्हळ्यार तें स्थान तें न्हय हें इतलें आमकां कळटा. तशी द्वैत आणि अद्वैत हो एक वृत्तीचा संकेत. ती वृत्ती म्हळ्यार ती विचारसरणी वृत्ती म्हळ्यार कळ्ळें विचारसरणी एक कलो विचार केलो ताका विचार म्हणटात. पण एक वाटेने आम्ही विचारसरणी म्हणटात सेम लायनार आमी विचार करता इतकी जाली ती विचारसरणी जर आम्ही निवृत्त जाले निर्वृत्त हा ती वृत्तीची वर्णी तरी कस जाता मागीर द्वैत खंय द्वैत ना. तशी गंमत अशी की एक एकटो भरलो हा आणि ते एक जोक असत एक चललं हा खुशी राहिलं अम्मा अम्मा मगल नाही दुसरा नंबर आयलो. अरे वा केन्ना एक मस्त मागशे असेल तागेलो अभ्यास बरो नाशिल्लो तेमी हांव सडन रे बापरे कितलो अभ्यास केलो तुवें खंयच्यान आपणाक प्रायज मेळटली की आपणाक दुसरो नंबर आयलो. तर कितले लोक आशिल्ले थंय परीक्षा दितले 2 जाण आशिल्ले. दोगां जाणांक तागेलो दुसरो नंबर म्हळ्यार लास्ट नंबर न्ही तागेलो. तशी हांगा परब्रह्म एक पण मेळ्ळ्यार ते एकच ताका दुसरें नाची दुसरो नंबर सुद्दां न्ही पयलोच नंबर. आणि व्यवहारात पळयल्यार कितले लोक पयले नंबर घेवचे शकतात मस्त लोक घेनात आणि बाकीच्यांक जाग आड्डावून दवरले 4 नंबर पयले जर आयले 500 नंबराक 500 म्हणून मेळटा दुसरो मेळना 2 3 4 तांतू वचून तशी. पण हें तशी न्ही हें पयलो नंबर म्हळ्यार एकच आणि कसलेय ना तो एक वृत्तीचा संकेत. वृत्ती जाली निर्वृत्त द्वैत खंयचे श्रीराम
वृत्तीरहितच आहे ज्ञान. म्हणजे विचारसरणीतून निर्विचार, निर्विचार शुद्ध मन तेच पूर्ण समाधान. निर्विचार ज्यानं जात मन एक सुद्धा विचार ना त्यावेळी हा ध्यान करू जाता मन हरपले सगुणी जाले गुणातीत गुणातीत ध्यान करू जाता जेथे पाहे तेथे राघवाचे प्राण जेथे पाहे तेथे राघवाचे प्राण करी चाप बाण शोभतसे शोभतसे ध्यान करू जात. आणि राम त्या राम तत्व बसल्या ते राम माझे मनी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझ्या राम माझ्या ध्यान करू जात. रामदास म्हणे विश्रांती मागणे. रामदास म्हणता विश्रांती मागणार तसं रामदास म्हणे हे वच्चे करा क विश्रांती का विश्रांती मागणे जीवीचे सांगणे इत गुज हे फक्त गुरुतत्वच परब्रह्म गुरुतत्वाच रूप घेऊन चालल्या मग जीवीचे इत गुज उल्लय ना पडते समाधान मिळत नाही. समाधान घेऊन खातीर हांव थंय बसता तशी माया ब्रह्म ऐसा हेत वृत्तीरहित जे ज्ञान तेच पूर्ण समाधान. जेथे तुठे अनुसंधान माया ब्रह्मित माय कल्ले ब्रह्म कल्ले कल्ले विचार्या ना मनात मन निर्विचार मन थंय खरोखर समाधान त्या कल्ल्याचेरी मनाचेर सुद्धा अवलंबून असत. कोण आईले म्हणून समाधान झालंय कोण कले दिले म्हणून समाधान झालं नथिंग नो आलंबन आलंबनच ना अशीच ते समाधान असतं आणि असतं बस. आणि ते असती असं भाती मग ते मस्त आवडता आनंदार्थ असती भाती प्रिय. तशी माया ब्रह्म ऐसा हेत मने कल्पिला संकेत मनान कल्पन केलेली ब्रह्म तो कल्पने रहित जाणती ज्ञानी कोणाक आत्मज्ञान झाल्या की तांका ते कळता कळवे. तर माया ही मनाची जननीच मनाची आवस असते. कल्पना मायेच मूळ आणि मानवी मन सुद्धा कल्पना मायेच असते. माया कल्पनेनेच माय झाल्या संकल्प विकल्प संकल्प म्हणजे कल्पना विकल्प म्हणजे सुद्धा कल्पना बऱ्यो कल्पना वाईट कल्पना झाले जे मनाची ना जाता त्यामुळे कल्पना वर्णात आहे. कल्पना हे कल्पने म्हणारी ठोस नाही त्या ठोस जाता झालेली कल्पनेची साम्राज्य मायेचे अंत असणे. पण कल्पना ओलांडून मर्याद ओलांडून जर ब्रह्माला बसुल्यार कल जाता ब्रह्म कल्पने रहित जे मनबुद्धी अगोचर जे कल्पने होऊन परत जे अनुभविता साचार द्वैत गज हा ते गोड खाऊच्या मूळ वचलं तर गोडच झालं. म्हणजे त्या खाऊची गरज असते गोड तो गोडच झाला ताकाच कोणी कोणी खाऊ का. तशी त्या संतांका मी खातात संतांक जे गोड खिचल्याने त्या आम्ही खातात तशी पण ते गोडाची झाल्या तर इमॅजिनेशन कराय द्वैत पाहता ब्रह्म नसे ब्रह्म पाहता द्वैत नसे. द्वैत पडे बसल्या तरी ब्रह्म मिळेल ना तो ब्रह्मा नाही. आणि ब्रह्माचे अनुभव यांना पडे द्वैत ना जाता द्वैत अद्वैत भासे कल्पनेचे द्वैत आणि अद्वैत दोन्ही अद्वैत सुद्धा हिवे कल्पनस ज्यांना तुम साक्षात अनुभव येता हे अद्वैत ही कल्पना सुद्धा ही वर्णा कल्पना माया निवारी कल्पना ब्रह्म थावरी म्हणजे कल्पना जरी असली तरी माया ही कल्पना वाईट कल्पना घालेता आणि ब्रह्म थावरी म्हणजे ब्रह्माची कल्पना करता बसलेली आम्ही ब्रह्माला ती आमका घेऊन होता दृश्याच कल्पना करता बसल्या दृश्यांची कथा परब्रह्माचे ओढीने आम्ही जर मायेचा आधार घेऊन मुखा उचली संसार करतो पण त्या संसाराची उद्दात भवसागराचे मायेचे बोटी दिमच्या दिमचे ना आता प्लवनाम संवत्सर चालू ना ती बोटी देवान दिली आमका संवत्सर 60 असतात प्रत्येक संवत्सरा नाव आतो कलेपुणी मिनिंग असो
तशी. तर ते संशय धरी आणि वारी तेही कल्पना, कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान. हा, ब्रह्मी लावी अनुसंधान तेही कल्पना, कल्पना द्वैताची माता, कल्पना नेती तत्वता, कल्पना मिती द्वैत येतात आणि नाना नमुन्याची कल्पना करतात. अरे मी तशी केल्या कसं जातले, तशी नका, त्यापेक्षा अशी करूया तांत जास्त पाहिजे. नाही तांत केलंय कोण पळय म्हण, परब्रह्म म्हण कल की आज काय कोणतरी पळूया, साधन करूया. हा? आणि शेवटी साधन किती कोण कले मेळना म्हण ना पडे, ज्यांना अगदी ह्यान जाऊन आम्ही राखतात नाही त्यावेळेस त्या परब्रह्म हे जातात. शिलया बाळागल काणी शिवलीला अमृतांत आयल्या सगळे नमुन्याचे ते पाप त्यांना स्वत्व वचू नये म्हणून स्वतः चरडा मारण इच्छा भोजन तर ईश्वर परीक्षा पडून जाईल असतात. तो म्हणतो मग ईश्वर हे जाई मका कले नर मांस खाऊच्या जाईल, जाईल आपण आपणा मांस पिता म्हणतात. तो म्हणत ना ना तुमक मग मारशील मग कोवळे मास जाईल चरडा लग त्यामुळे तिथ गड्यांचा चरड धावून येतात मग खावं जायद म्हणतात. यो म्हणतात दिसतात झाल्यारी ते आवस म्हणतात ना स्वत्व पहिले अँकले ह्या महत्वाच नाही. तर ती तक मान म्हणता जरांद करून दिता पण तो कितलो परीक्ष पडून इल्लो तो म्हणता बागसुक तू यामत सांग पंक्ती कम मग स्वतः चेडाल मास्ताने खाऊची कशी जात सांग माझी अशी शिवलीला अमृतातली कथ असं तशी खर आहे की ना होत ना जाल्यार आमगे मनाची अवस्था मध्ये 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 अशी दोलायमान जाता म्हणा कल्ले कूर उगेल की आमचं अपयश येतं, कल कोरका म्हणून कळना अशी की तचकी तचकी असते. अयो मगल पुरे स्वत्व गेले, अयो मगल इतके साधन फुकट गेली अशी. तरी पण नेटाने ना ना कले बरं करतल करतल मग त्यावेळी त्यांना अशी दिसता किंवा कोणती परीक्षा पडून जायला. पण ती म्हणता हा 9 महिने पटांत वागायला मग चारडात तुका थोड वेळ पटान लवरच्या कल मुश्किल व्यायाम तो जायचं म्हणतं तर बसत जेवणात तर ते अवसुक सांगता तू येऊन बस ती येऊन बसता येऊन बसल्या रे कट्टेर म्हणता तुला दुसरं चेरडा कापाय आमक वाढू कम ती म्हणत मग दुसरं चेरडूच नाही का चेरडू आम्हीच मारून घाल मग तर तुम्ही मिचुत्री कर वाण असतो म्हणता आवाज तुला स्वतः वचू बाहेरचं इतकी साधन परीक्षा शेवटी पण देतात अपयश हो मनात कल्पना इतकं साधन साधन करतात शेवटी ती टोटल सरेंडर सरेंडर जाऊन तो रडता ती दबजण तेव्हा मग असली परीक्षा ओळ नका टोटल सरेंडर जन करतात नाही त्यावेळी मनाचे कोण मन जातात दुसरे कसले विचारायला साधन नका कल्ले नका तेव्हा हा तुम्ही चरण आहे ना मग कल्ले कळणं त्यावेळेस आपण तशी आम्ही साधन करता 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 जन एकटा केलं तेव्हा अजूनही कले जायना हे बरोबर या मग मदत करी मग कल्ले कळणार आहे कल्ले कळ फक्त तू असं हाव असं मग तुझ्यात एक जाऊच्या समज एक फोन दे हे ज्यांना सांगतात नाही त्यावेळेला कळ जातं की हीच कल्पना ती ब्रह्म ठावरी ती ब्रह्माला ठाण हाण आमका करता बऱ्यो कल्पन सुद्धा आत्मबुद्धी पसतात कल्पना जर करची असल्या बरी कल्पना करता आत्मबुद्धीची आणि मन वाढ शांत होतं त्यांनी संत कोणा जाऊच असतो कारण बरोबऱ्यो कल्पन पॉझिटिव्ह त्यावर मुखालच आणि शेवटी काय मीन असताना त्या सद्गुरू शरण वाचलं आणि त्यांनी सांगल्या की माया माहिती नाही आणि त्याचा उपयोग कशी करतात ते गॅस पेटेल उज्ज लावच्या काही उपयोग जात अग्नीचं आणि रांधपूर ते उपयोग जातं आम्ही कशी उपयोग करतात आम्ही दृश्य वाढवूनच्या उपयोग कळले आमगले आम परब्रह्माच्याने ज्ञान जाईल पण आमक परब्रह्माचेच ज्ञान जाईल सतत हीच कल्पना केली की हावंची तो असं त्या ब्रह्ममय हावंची हे गुरु सांगतात त्यामुळे श्रद्धेने विश्वास दोन जर मुखार उचलल्या तर हीच कल्पना ब्रह्म ठावरी मला ब्रह्माक थार दिता कळलं आणि
कल्पना संशय निर्माण करता, कल्पना संशय ना करता. संशय धरी आणि वारी तेही कल्पना, कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान, ब्रह्मी लावी अनुसंधान तेही कल्पना. गुरु मग चांगल्या ध्यान करा ती तशी तिवे कल्पनाची, कल्पना द्वैताची माता, कल्पना नेती तत्वता, तत्वदृष्टीन पळूनच्या गॅलरी ती चमका त्या हे करू क ज्ञान दिता उजवाड घालता, बॅटरी सोडता कल्पना आपण हांग तुका परब्रह्म असं त्या कोण करता तिवे कल्पनाच करता मनात. बद्धता आणि मुक्तता कल्पना पुढे मग हे कल्पनेचे साम्राज्य की हा बद्धच मग मुक्त जाऊ का, अरे तू मुक्तच अस, मुक्तच अस. कल्पना अंतरी सबळ नसते दावी ब्रह्मगोळ, क्षणा एका ते निर्मळ स्वरूप करते. क्षण एका तू हा स्वतःचे निर्मळ स्वरूप समजून कल्पन करू जातो. क्षणा एका धोका आहे, क्षणा एका स्थिर आहे, क्षणा एका पाहे विस्मित होऊन आश्चर्यात पडतात. क्षणा एका ते उमजे, क्षणा एका ते निर्बुजे, निर्बुजे म्हणजे अज्ञान धारण करतात. माया नाना विकार करिजे ते कल्पना जाणावी श्रीराम, कल्पना हीची जन्माचे मूळ. हा बद्धच जे आमगल कल्पन अस ती आमगल जन्माचे मूळ असत. कल्पना भक्तीचे फळ, भक्तीचे फळ मिळतले त्या कल्पना करून खरेच भक्तीचा आनंद मिळतात. कल्पना तेच केवळ मोक्ष दाती, मोक्ष दित्तल सुद्धा तीच कल्पना शक्य असत. त्यामुळे ती आमका तिघ बोट इंत बसल्याने ती आम परब्रह्माला त्या पावायचा आणि कडे आपण नाजत पाहतो बाकीच्या काय हाडूके असो. ऐशी हे कल्पना साधने दे समाधान, साधन कोण कोण आमचं समाधान मिळतात. कशी साधन करचे की हरखेरी विचार विनिमय करतो, बऱ्या दृष्टीने विचार केला आत्मबुद्धीत विचार करतो आणि दृश्यात विचार केल्याने दृश्यात शिरकत. आत्मबुद्धीच विचार केल्याने आम्ही चांगल्या कल्पना आत्मबुद्धीश पोचतात कळेल आणि मन वाढ करतात. हेरवी हे पतना मूळच की नाल्या आमच्या अधोगती जात. तशी हंगामी 25 ओवे झाल्या ती हंगाम्याच सध्या राबिया एकदम कॅलरी ओव्हर बर्डन जातात. त्यामुळे ती हज बद्दल आम्ही मनाचोच आधार घेऊ मुखार बच्चा आणि ज्यांना आमची मी जाय ना, अरे कबूल करा ती जाय ना, कबूल करा ती ना माका कळना मुख्य तोच आमचा जय असो की हा टोटली नापास झालो म्हणजे मी ती जाय ना हे कळणार आम्ही टोटल सरेंडर गुरु कळना. मग स्लेट खाली झाली पुरे पुसून काढली, पुरे पुसून काढली. हा तर ब्रह्म ह्या शिल कोण शिष्य शिल गेलो गोंदवलेकर महाराजांना तान्ने कितली शिकील की तो ज्ञानी तान्ने सांगले मगल जीवा हावे नामा विकून सोड्या आणि तुमच्या प्रेमाक हा सगळे विसरून होता. कलकी विचारच्या बसले पण की आपलं तांका तुम्ही हे शिकील ना आज कलकी सांगत तांनी सांगले ना हा ते पुरे पुसून घाले आणि खरे पुसले म्हणतात त्यांना विचार कर. तशी जे असं तसल्यांक गुरु आत्मज्ञान करून देतात. म्हणा आम्ही खाली विदेही जाऊ का, विदेही फक्त जनक नाही आम्ही सुद्धा जाऊ का विदेही झाल्या थंय देहान कोणाचे परब्रह्माचा अनुभव या ना मना काही या ना झाल्या आम्ही थेंबुटा जाऊ का थेंबुटा सागरी बुडाला बुडता सागरची झाला आणि आमचं अस्तित्व ना जाता झाल्यारी आमचं अस्तित्व ताबडतोब मिळतं कल्ल्याचे त्या सागराचे व्यापक अस्तित्व मिळतात, आकाशाचे व्यापक अस्तित्व मिळतात. त्या कोरची खातीर इतके धडपड त्यांनी ती समर्थांक सुद्धा आम्हाला पाप दिसतात आणि त्या रामाला प्रार्थना करतात पण करतात ती कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी, जनहित विवरी, जनहित विवरी कल्याण करी राम राया. त्या संत लोक समर्थ असले आणि तू दासबोधात बैसून आमक इतकं गाईड करत असत आज आम्ही फायदा घेऊया, आम्ही फायदा घ्या मायेचोच आधार घेऊन मायेचोच आधार घेऊन आम्ही माये ठाणूच आम्ही मुखार बसून आम्ही परब्रह्म मिळवूया. त्यामुळे माया ही उत्पन्न झाल्या प्रकृती ती परब्रह्मान ठाण आयल्या
आम्ही ती बरोबर गोतस जुने ठेवणे होय सम ती बरोबर आमकां घेवन वता आणि ती घेवन का आणि मागीर मायेक सोड दिवन मायेच्या हो देह सुद्धा सोड देहान कोणाचे परब्रह्मा पण देह असताना सुद्धा विदेही जाऊच्या जातात देह भावच का देह भान उडव देहभान संसार व्यवहार करचे आवश्यक असतात जीवन तसं संसार व्यवहार करतो पण देह भाव म्हळे खले हाव म्हळे देहची त्याने हाव करता माक जाईल हे मगले हे तुगले अशी द्वैत असणं परब्रह्माची जाणीव जाईल कड्डे स्वतः व्यवहार करता झाले अंगल कशी एक हज हात आहे जीभ आंबेलीची दांत आंबेलीची चाबल्यार आमका दुखता तशी त्यामीत कोणाके चाबकाचे दिसना कोणाके उलोवका म्हूण दिसना कोणार अपमान करता म्हूण दिसना सगळ्यांगेर बरे बरे गुण दिसतात वाईट गुण दिसना ती दिशील तर ते कशी घालोवेत बा म्हणून प्रेमान आम्ही तांतल्या गॅपरोत जाता ती अशी सगळं हे जाता त्यांनी ती ह्या हाका आम्ही ताजे चिंतन मनन आणि पहिल म्हळ्यार श्रवण भक्ती श्रवण मनान करचें ताजे रवंथ करचें चिंतन मनन करचें आणि प्रत्येक शब्दांत श्रवणांतून शब्दांत अर्थ असता त्या अर्थाचे मनन करचें आणि शब्द बाजू दवरचे आणि कड्डे ते आमगेले डे टू डे लायफांत आमी वापरचे पडचे मस्त वापरले वच ना आमगे चूक जायना पण आमच्या लक्षात येता अयो वय काल सांगिल्लें म्हाका सुद्दां तशें जाता हांव स्वतः उलोवच्या बसयलें म्हाका जाल्यार मस्त पण तशें जाता जावन वचना पण कळटा पण हट ना परत तशें जावच्या दिवची ना निर्धार नेटान मुखार वचचें तर सम आमगेली प्रगती जाता आणि नित्य आमी विश्लेषण करचें की आमगेलो निधी ध्यास म्हणटले आमकां ताजो त्या ज्ञानाचो आमकां खरे उपयोग जाता की ना आमी समत हें वापरता आसत की ना उपयोग जायना जाल्यार कल्ल्या जायना हे गुरूक विचारता समर्थांक आमी विचारता हें कल्मीच जायना आमकां तशी समाधान मेळना कल्याणीच जायना आमी वी कांट हँडल अवर व्यवहार जायना तर कल्मीती जायना ताजी उत्तर मेळटा तरी हांगा आमी राबया आणि हे विवेचन पुष्प समर्थांगल चरणाचे श्रीरामाल चरणाचे श्री श्रोत्यांगल चरणाचे आम्ही होम्या विवेचनाचे नमस्कार नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे